वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सदा सर्वदा योग तुझा खडावा तुझे कारणी देहमासा पड़ावा, उपेक्षु न रघुनायक गुणवन्तानन्ता रघुनायकामागनेः चियाता कैलासराणा शिवचन्द्रमौळी माता मुकुटी झाळी कारुण्यसिन्धु भवदुहारी तुज वीन शम्भो मजको न तारी मोरया मोरया मे माळताने तु सेवा करुय जाने अन्यायमासे कोट्यान् कोटि मोरेश्वरा जा जा ठिकाणी माझे त्या त्या ठिकाणी निज तुझे मीठे विता मस्तक जा ठिकाणी तेथे तुझे सद्गुरुपाय पाय दोहीं अलंकार पुरे पुण्य भूमी पवित्र थिनांद तो ज्ञान राज महापुण्य राशि नमस्कार माझा सद्गु राशि जय जय रघुवीर समर्थ